सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 99 55 66 36 55 आणि 96 19 58 12 34। 57 कोटीच्या नळपाणी योजनेसाठी मारलेले होल तसेच काम अर्धवट सोडून ठेकेदार गायब झालाय। यात लहान मुलांसह नागरिकांचे पाय अडकून इजा होते तसेच खडीकरण केलेल्या भागात खड्डे पडले असून अपघात होत आहे। जर यात कोणाला गंभीर इजा झाल्यास ठेकेदारावर गुन्हे दाखल करावे अशी मागणी नगरसेवक देव्या सूर्याजी यांनी केली आहे। तर आज हे सावंतवाडी शहरामध्ये जी 57 कोटीचं जे नळ पाणी योजनेचं काम चालू होतं, तर त्या कामाच्या वेळी जी ड्रायशूट मारलेले जे खड्डे होते, हे खड्डे जसं तसेच ठेवलेले आहेत। मग या ठिकाणी पूर्णपणे काळोख होतो आणि या ठिकाणी शाळा आहेत, विद्यार्थ्यांनी जातात, लोकांचा ये जा करण्याचा हा मार्ग आहे। तर या ठिकाणी या खड्ड्यांमध्ये पाय जाऊन लोकांचे पाय मुरगळत आहेत। बरेच जण पेपर टाकायला जाणाऱ्या एक व्यक्तीसुद्धा या खड्ड्यामध्ये पाय जाऊन त्याचा पाय अक्षरशः मुरगळला होता। अशाच घटना जवळपास गेले महिनाभर चालू आहेत आणि ज्यावेळी आम्ही नगरपालिका प्रशासनाला सांगितलं होतं की हे खड्डे बुजवून घ्या, तर ह्याची जबाबदारी कोणीच घ्यायला तयार नाही। कंत्राटदाराला विचारलं तर कंत्राटदार आज या ठिकाणी शहरात कोण नाही। जबाबदार व्यक्ती म्हणून या ठिकाणी जर विचारायला कोणाला गेलो तर या ठिकाणी कोणी नाही। नगरपालिका प्रशासनाकडे ज्यावेळी पाण्याची सुद्धा जे लिकेजेस आहेत हे करण्यासाठी जेव्हा पाणी पुरवठा विभागाला विचारलं तर त्यांच्याकडे पाणी पुरवठा विभागाकडे अभियंता सुद्धा नाही आहे। अशा जर या बेधुंद झालेला हा जो कारभार चालू आहे हा सावंतवाडी नगर परिषदेचा, याला जबाबदार कोण? आणि या खड्ड्यामध्ये जर पडून कोणत्याही प्रकारची जर कोणाला दुखापत झाली तर याला ह्या कंत्राटदारावर गुन्हा दाखल केला पाहिजे। आणि जगताप नामक नाशिकचा जो कोण कंत्राटदार आहे, ह्या व्यक्तीला आम्ही नगरसेवकांनी कधी बघितलेलं सुद्धा नाही आजपर्यंत। इतकं काम पूर्ण झालंय, ते म्हणतात की आपलं 40% काम आज शहरामध्ये पूर्ण झालंय, पण काम कुठे पूर्ण झालेलं दिसत नाहीये आणि 1% त्यांचं बिल सुद्धा काढलं म्हणतात। जर ही अशी बोगस कामं करून जर त्यांची बिलं काढली असतील तर त्यांची पूर्णतः चौकशी केली पाहिजे। वरिष्ठ स्तरावर त्यांची चौकशी करून या संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल केला पाहिजे।